नमस्कार, विजया किचन मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे। मी आज तुम्हाला शापूच्या भाजीपासून टिक्की बनवून दाखवणार आहे। ही टिक्की खूप सॉफ्ट आणि खुसखुशीत होते। हे बघा, चला तर मग आपण याचे साहित्य आणि कृती पाहूयात। शापूची टिक्की बनवण्यासाठी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, हा एक कप, आणि हा अजून एक कप घेतलेला आहे। तीन चमचे चण्याचं पीठ, ही मिरची, लसूण आणि जिरं वाटून घेतलेलं आहे। याच्यामध्ये मी थोडं मीठ घातलेलं आहे, आणि हे याची पेस्ट तुम्हाला मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, कारण ही मी बनवलेली आहे आणि यामध्ये मीठ होतं म्हणून मी त्याप्रमाणे थोडंसं मीठ घालणार आहे। अशी झटपट आपली शापूची टिक्की बनवणार आहोत। ही अर्धी जुडी आहे, अर्धेला पण थोडी कमी आहे। मी छान स्वच्छ निवडली आहे, धुतली आहे आणि छान कापून घेतलेली आहे, आणि मी आता ह्याच्यामध्ये घालत आहे। हे छान मिक्स करून घेऊया। तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ नसेल तर बाजरीचं पीठ घेऊ शकता, किंवा भाजणीचं पीठ असेल तर भाजणीचं पीठही घेऊ शकता। शापू कोणी खात नाही, त्यामुळे हे असं केलं तर लहान मुलंही खातात। छान हे मिक्स करून घ्यायचं, आणि यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून मी मळून घेणार आहे। छान हा गोळा मळून झालेला आहे। आता मी हे 10 ते 15 मिनिटं, हे बघा असा सैलसर आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही। आता मी हे 10 ते 15 मिनिटं असं झाकून ठेवणार आहे। आता 10 मिनिटांनंतर छान पीठ थोडंसं फुलतंय, आणि मी छोटे छोटे असे गोळे करून त्याची टिक्की बनवून घेणार आहे। हे बघा, असे त्याच्यावर बोटं पण हे करूया, थापूया। हे बघा, अशा मी सगळ्या ह्या टिक्की बनवून घेते, आणि जास्त जाड करायचं नाही, थोडंसं पातळच ठेवायचं। हे बघा, हे सगळं आता मी असे बनवून घेते। आता ह्या सगळ्या मी टिक्की बनवून घेतलेल्या आहे, आता मी शॅलो फ्राय करणार आहे। आता तवा तापाने ठेवलेला आहे आणि त्यावर मी असं तेल घालते। आता एक एक टिक्की आपण अशी सोडूया, गॅस लो ठेवायची। छान मंद आचेवर त्याला फ्राय करून घ्यायचं आहे। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्राय करू शकता। आता आपण हे उलटूया। असे छान झटपट होणारा हा नाश्ता आहे। याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर कांदा कापून टाकू शकता। असं काही काही मिक्स करून सुद्धा बनवू शकतो, पण झटपट होण्यासाठी हा एक खूप छान पर्याय आहे। आता हे झाले की हे साईडला असं थोडा वेळ ठेवायचं, म्हणजे थोडंसं त्याच्यातलं तेल निथळून जातं आणि थोडंसं क्रिस्पी पण होतात। आणि मी लगेच याच्यामध्ये हे दुसरे टिक्की आपण टाकू घेऊया, घालूया। असा झटपट होणारा हा नाश्ता आहे, हेल्दी नाश्ता आहे। हे छान आता इकडचे हे फ्राय झालेले आहेत, आणि मी असं हे काढून घेते एका प्लेटमध्ये। असा झटपट होणारा नाश्ता। तुम्हाला जर ह्या नाश्त्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।